तुम्हालाच आवडलं, बाकीच्यांना नाही आवडलं? जास्त आमरसच पिलो. कधी पीत नाही कॅमेरा बघू जरा कमी बोलतात. आणि मला पण असं जरासं थोडं थोडं घाबरल्यासारखं वाटत होतं. आपण आता तिथं जाणार आहे ना त्यांच्या इथे, तर ते असं आपल्याला विचारताय का आपण त्यांचे कोणीतरी आहे, आपण त्यांच्या घरी जाणार आहे, असे ते दादा मला विचारता म्हणजे. तर आपला चेकआउट झाली. हां, तर आपले सर्व गेस्ट चालले आहेत. आता बघा ते ॲडजस्ट करतात व्यवस्थित. नमस्ते सर्वांना. तर आता तुम्ही माझ्या पाठी बघू शकता आपले सर्व गेस्ट आलेले आहेत. आता हा रिव्ह्यू व्हिडिओ आहे की आपण जी सर्व्हिस दिली ते येऊन राहिले तर त्यांना कसं वाटलं. आणि तुम्ही कुठून आलात? ठाण्यावरून. आणि इकडे बघा हा ग्रुप 7 पर्सनचा ग्रुप आहे. आता मला तुम्हाला सर्वात आधी सांगा की तुम्हाला दोन दिवस स्टे होतं, 3rd दिवस आता चेकआउट आहे तुमचं, राईट? तर तुम्हाला 2 दिवस कसं वाटलं? खूप छान वाटलं. सांग. वातावरण पण छान आहे आणि एकदम नॅचरल हवा आहे इकडे. नाही असं वाटलं नाही आम्ही दुसऱ्यांच्या गावी आलो म्हणून, इकडे रत्नागिरीमध्येच आलो म्हणून वाटलं नाही. असं आमचंच गाव म्हणून असं खूप छान वाटलं. मला वाटतं तुम्हालाच आवडलं, बाकीच्यांना नाही आवडलं? आम्हाला वाटलं एकेकाने बोलायचं का? नाही, सर्वांनी बोला. आता बघा काय आला, कॅमेरा कॉन्शियस असतात ना आणि फर्स्ट टाइम कॅमेऱ्यासमोर आला बोलत नाही. आपण सर्व ट्राय करूया त्यांना सर्व विचारायचं. तुम्हाला क्लीनलीनेस आवडली? म्हणजे साफसफाई होती? फूड क्वालिटी कशी होती? जसं आम्ही खातो नेहमी घरी तसंच होतं. असं वाटलं नाही की म्हणजे वेगळं आहे. त्यांनी जसं आम्हाला पाहिजे, आम्हाला जसं लागतं तसंच त्यांनी बनवून दिलेलं. हां, म्हणजे तुम्ही जसं रोज खातो आम्ही तसंच कस्टमाइज तुमच्या हिशोबाने दिलं. हां, तुम्हाला आमरस आवडला इकडचा? खूप छान आहे, खूप छान. तुम्ही आमरस ट्राय केलंच पाहिजे तो इकडे येऊन. हां, आता ह्यांनीच इकडे 3 बाटल्या संपवलेल्या आहेत. तुम्ही ऑर्डर किती दिल्यात आमरसचं? घेऊन किती चाललं? 15 बॉटल. अजून सकाळचा नाश्ता पोहे पण सगळ्यांनी ट्राय केला. पोहे एकदम छान, पोहे खूप छान आहे. पोहे खूप आवडले आम्हाला. आवडली ना? मग 3 दिवस पोहे चालेत. मटन वडी पण छान होती एकदम. हां, आपण मटण थाली दिली होती तुम्हाला. थाली पण एकदम व्यवस्थित होती. म्हणजे असं घरी Fish जसं थाली. घरी आपण कोणाच्या घरी गेलो, आपल्या रिलेटिव्हच्या घरी गेलो, जसं हे बघत नाही क्वांटिटी किती आहे कसं आहे, तर त्यांनी घरच्याप्रमाणेच आम्हाला दिला. असं नाही की एवढीच क्वांटिटी, आता टुरिस्ट आहेत तर एवढीच क्वांटिटी द्यायला पाहिजे, पैसे वगैरे काय त्यांनी बघितले नाही. आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं त्यांनी आणून दिलं. सर्विस छान दिला. खूप खूप छान आहे सगळं. म्हणजे रिटर्न आम्ही येऊ शकतो. हां, म्हणजे तुम्हाला परत यायला आवडेल इकडे असेल. खूप आवडेल. खूप आवडेल. आणि जास्त आम्ही येऊ रिटर्न नक्कीच येऊ. ते बघा, ते ज्या दिवशी फर्स्ट डेला आलेत ना, ज्या दिवशी चेक इन होतं ते बरोबर टायमिंगवर आले 11ला. आणि त्या दिवशी त्यांनी रेस्ट घेतलं. तर मला सर्वांना हे सांगायचं आपल्या गेस्टला की आल्याला रेस्ट घ्या, तर तुमचा प्रवास पण चांगला होतो. आणि मला एक खरं सांगा, तुम्ही आलात तेव्हा तुम्ही दमला होतात काय? थकून गेलो होते. कारण खायच्या अगोदर पण झोपला होतात आणि आपला लंच करून पण झोपलेलात. आम्ही ठाण्यावरून आलो ना, मग खूप थकल्यासारखं झालेलं. हां, तुम्ही रात्री किती वाजता गाडी चालू केली होती? 2:30ला. आणि तुम्ही 11ला पोहोचलात. म्हणजे कसं, मी ट्रॅव्हलिंग करून आल्यानंतर रेस्ट घेणं गरजेचं असतं, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी आपलं चांगलं फिरू शकता. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी फिरायला गेलात ना, तुम्ही आय गेस ठिबा, मी जे तुमचा स्टेटस बघितलं, तुम्ही ठिबा पॅलेस फिरलात आणि मग बीचवरती गेला होतात. म्हणजे आपण असं एक्सप्लोरही करू शकतो सर्व. अजून तुम्ही काय रिव्ह्यू देऊ शकता आपल्या या टेरेसबद्दल? आणि ह्यांनी दोन्ही रूम बुक्स केले होते. 4 जण समोर राहिले होते आणि 3 जण आपल्या पाठच्या रूममध्ये राहिले होते. आपला वॉटरचा तुम्हाला प्रॉब्लेम झाला का? जे आम्ही म्हणलं की 24 आवर्स तुम्हाला आम्ही पाणी देऊ. नाही, बरोबर आहे. लाईटचा काय प्रॉब्लेम झाला का? काही नाही. तुम्हाला माहिती आहे 3 वेळा लाईट गेली होती इकडे, पण तुम्हाला माहीत नाही पडला ना? काय माहिती आहे मम्मी, आपण इन्व्हर्टर लावला आहे ना, त्यामुळे ते त्यांना बॅकअप झाला तो. हां, अजून एक मला विचारायचं, आता इथे आम्ही वायफाय कनेक्शन नाही दिलं आहे, पण तुम्हाला ते असं वाटलं का? नाही, पण वायफाय कनेक्शन नसलं तरी नेट कनेक्शन आपल्या मोबाईलमध्ये नेट कनेक्शन्स आहेत ना ते? तर आपल्या ह्या ग्रुपमध्ये बघा, हे 7 मेंबर्सचं ग्रुप आहे आणि ह्याच्यात आपल्यासारखे यंग माणसं पण आहेत. तुम्ही आपलं संध्याकाळ इव्हनिंग कशी स्पेंड करत होतात? कॅरम खेळत होतो. कॅरम खेळलो 2-3 तास. हो. लुडो खेळलो. लुडो कॅरममध्ये तुमचं म्हणजे असं चांगला म्हणजे टाईम गेला त्याच्यात? भरपूर टाइम कसा गेला समजलंच नाही. हां, आणि तुम्ही म्युझिक पण ऐकत होतात ना लाईटमध्ये? म्युझिक पण आहे. म्हणजे जे आपण ॲड ऑन केले आहेत ते बरोबर आहेत. एंटरटेनमेंट म्हणजे चांगलं, असं बोर होण्यासारखं नाहीये इकडे. आणि तुम्हाला असं वाटलं का इकडे येऊन TV बघावं असं? कारण आपण नाही ना, आम्ही उलट युट्यूब पण चालू नाही केलं. घरी आपण कसं युट्यूब वगैरे बघत असतो, इकडे म्हणजे सगळं होतं तर मग
फोनचं काय हेच नव्हतं म्हणजे आम्ही दिवस रात्र कधी समजत समजत नाही. म्हणजे एक चांगली गोष्ट झाली की आपण त्या सोशल मीडियापासून पण जरा लांब राहिलो 2 दिवस तरी. केलं तर अजून छान वाटतं. हां, आणि इकडचं जो वातावरण कसं आहे, खूप छान. शांतता आहे जे आम्ही सांगतोय ते. एकदम शांत. हां, आणि आता तुम्हाला 2 रूम्स पण आहे, म्हणजे तुम्ही पूर्ण प्रायव्हेट विला बुक केलेला आहे. तुम्ही मॅक्झिमम टाइम कुठे स्पेंड केला आहे, रूममध्ये का बाहेर? बाहेर म्हणजे नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये ना. हां, आणि जे पाणी होता तो इकडे पियायचा तो कसा होता? छान एकदम म्हणजे चविष्ट. असं एकदम असं वाटलं नाही की वेगळं पाणी लागतंय. आपण असं पितो नॉर्मली घरच्या सारखं तसंच आहे. ठीक आहे काका, तुम्ही काय म्हणत होतात? की आता ते माझा मुलगा आहे ना इकडे US ला आहे. US ला, हां, त्याला पण 5 बॉटल आम्ही आमरस पाठवणार आहे. खूप अरे. छान होता. त्याला म्हणजे बोलत होतो, बोला मला पण पप्पा पाठवा. तर आम्ही 5 काका की त्याला पाठवलं आमरसच पिलो तरी. हां. मी तर जास्त आमरसच पिलो. कधी पित नाहीत ते आमच्या घरात. म्हणजे ते आमरस आपण बरोबर क्वालिटीचं घेतलंय, म्हणजे त्यांना आवडलं म्हणजे सर्वांनाच आवडणार मम्मी तो. हा काय? असे हाय ग्रुप पूर्ण बोलणार आहे, पण ते कॅमेरा बघू जरा कमी बोलतात. आणि मला पण असं जरासं थोडं घाबरल्यासारखं वाटत होतं की म्हणजे मी एवढे रेसिपी बनवते पण तुम्हाला जेवण आवडतं की नाही आवडतंय छान असं वाटत होतं. हां, काय म्हणतात आता तुम्ही? एवढ्या वेळ ट्रिप केली असते म्हणजे दोन्ही फॅमिली मिळून, पण असं वाटलं नाही कधी बाहेरचं जेवण घरचं जेवण. जेवढं ट्रिप केली काल आमचा विषय झाला की जे कालचं 2 दिवस आम्ही जेवलो ते घरच्यासारखंच होतं आमचं असं. म्हणजे होम फिलिंग आली तुम्हाला पूर्ण? कारण मी मालवणला पण जाऊन आलो, पण एवढी मच्छी फिशची एवढी टेस्ट नव्हती. सोलकढी एक सोलकढी आवडली का तुम्हाला? छान छान. आणि तुम्हा सर्वांना मला पण एक सांगायचं आहे, पोहे खूप आवडले. रोज दिलास ना तरी कंटाळा येणार नाही. ते कांदे पोहे पण आम्ही कसं व्यवस्थित पोहे, मग नंतर खोबरं आणि कोथिंबीर मिक्स करून वरती, आणि मग ते शेंगदाणे आपण तेलामध्ये हे करून रोस्ट करून जरा फ्राय करून, म्हणजे ते कसं एक ॲड ऑन वस्तू जेव्हा होते ना त्या वरती जेव्हा, तेव्हा ते चांगलं वाटतं प्रेझेंटेशन. गावडे पण छान. आणि खायला पण खूप गावडे छान. किती वर्षातून मी खाल्ले. हो ना? खूप छान. आणि तुम्हाला एक सांगायचं सर्वांना. हां, बोला. काल संध्याकाळी दिला होता नाश्ता साबुदाणे वडे. ते पण खूप छान होते. साबुदाणे क्रिस्पी आणि एकदम स्पायसी पण नाही, छान होते. मला तुम्हा सर्वांना एक विचारायचं आहे, जी फूडची क्वांटिटी होती ती सॅटिस्फॅक्टरी होती का? खूप छान. हां, कसं मम्मी आपण हा पहिल्यांदा मोठा ग्रुप, ह्याच्या अगोदर जे आपले गेस्ट आले होते ते 3 आणि 2 आले होते. हे 7 मेंबरचा हा मोठा ग्रुप असल्यामुळे आपल्यालाही आता अंदाजा मिळाला की आपल्याला नॉनव्हेजचे फिश किती आणायला लागतील आणि मटनचं प्रमाण पण किंवा चिकनचं प्रमाण किती लागेल. तरी आम्ही आमचा बेस्ट ट्राय केला की एक अंदाजा म्हणून की तुम्हाला व्यवस्थित होईल असं. तो व्यवस्थित पुरला आम्हाला खूप छान. हा, म्हणजे आम्हाला पण समजलं की पुढे अजून माणसं आली तर त्याचं प्रमाण किती. हा. सोलकढी आवडली, कोलंबी फ्राय होती, रसा वगैरे. रसा ते तरी आम्हाला तुम्हाला एक द्यायची 2-3 गोष्टी द्यायचे राहिले. काय माहिती आहे का, आम्हाला वाटलं आम्ही देऊ, पण जेव्हा खाली प्रिपरेशन बघितली ना, मम्मी काजल होते आणि 2 अजून लेडीज होते. आपल्याला ते कोलंबी अजून त्यांना कांदा फ्राय पण द्यायची होती, मला तंदुरी द्यायची होती, पण म्हणजे नाही जमत एवढ्यात जोडी अजून. नेक्स्ट टाइम एवढा खरवस अगदी द्या. हां, खरवासाठी मी दुसऱ्या दिवशी गेलो होतो बघा कार घेऊन, त्यांच्याकडे नव्हता. मग ते पावडरचं तर नकोच ना, ओरिजिनल आपल्याला हवं. पुढच्या वर्षी ना बरोबर कधी येणार? जेव्हा म्हणजे तुम्ही घर बांधलं ना खालचं, तेव्हा वरती काय नव्हतं ना, नाही होतं. नंतरला तुम्ही केलं हे सगळं. तेव्हा तुमच्या घराची व्हिडिओ आलेली ना, तेव्हाच मम्मीला मी बोललेली की म्हणजे त्यांनी घर बांधलं गावाला, छान आहे आजूबाजूला. तेव्हा मम्मी म्हणत होती की त्यांनी होमस्टे चालू केला पाहिजे, मग आपण जाऊ. म्हणून जशी तुम्ही व्हिडिओ रिलीज केली ना की चालू केलं, मी त्याच दिवशी लगेच बुकिंग केली, दादाला मेसेज केला की चल म्हणजे बुकिंग करायची आम्हाला. यांनी बुकिंग पटकन आणि ॲडव्हान्स पण पटकन करून टाकलं यांनी. फक्त मेंबर्स डिसाईड करायला तुम्हाला 1 दिवस लागला फक्त बस. आणि हा झाला कस्टमर रिव्ह्यू. आता ओनर रिव्ह्यू, तुला कसं वाटलं मम्मी? मला तर खूपच छान वाटला. आता तुम्हाला सांगतो, हे सर्व आमच्यासाठी पण नवीन आहे. आम्हाला वाटलं की कसे कस्टमर असतील, कसे बिहेव करतील, पण एकदम फ्रेंडली आहेत. सर्व बोलतात ना ॲक्सेप्ट. आणि सुरुवातीला तरी ह्यांनी पण तिकडे जरा उभे राहिले होते, घेत होते ताट, तर मी बोललो नका मॅडम तुम्ही बसा. फक्त जरा मेहनत लागते करायला, खालून वरती आणायला. हां, त्यासाठी आता आपण नेक्स्ट वेळी आता जेव्हा ग्रुप येणार तेव्हा एक आपण एक्स्ट्रा पर्सन ठेवणार आहे, म्हणजे माझ्या सोबतीला, म्हणजे ते होईल. आणि तुमच्यासाठी पण आम्हाला पण तुमचा नेचर खूप आवडला सर्वांना. आम्हाला असं वाटलं नाही की करायला हॉल छोटा आहे ना, मोठा हॉल पाहिजे आणि वरती मजा येते ना तेवढी खालती येणार. आमच्याकडून तुम्हाला काही त्रास झाला नाही. आम्ही तर उलट म्हणतोय काय, आता पण मी बापूला बोलले
म्हटलं अजून राहत असतील तर राहू दे, त्यांना दुसरा रूम दे. आता व्हेज मला खायचं होतं एक दिवस अजून. हां, मी तुम्हाला एक स्पेशली सांगेल की आमच्या घरचे जे भाज्या पण आहेत ना, ते नॉनव्हेज तर आपण सर्वीकडे रोज खातो ना, तर एक वेळ व्हेज पण खाऊन बघा की जे भाज्यांचे टेस्ट ना. जाता आता जाता येऊ देऊन ना जा. येऊ ना आम्ही तेव्हा. नाही नाही, आता जाता जाता देऊन जा ना, व्हेज पाहिजे तर आणि आम्हाला पण तुमचा नेचर खूप आवडला. एक सपोर्टिव्ह नेचर आणि एक सपोर्टिव्ह गेस्ट कसे असतात, म्हणजे असं वाटलं नाही की आम्ही कोणाला सर्व करतो आहे. तुम्ही मागितलात पण ते पण एकदम प्रेमाने मागितलात, तसं आम्हाला द्यायलाही खूप छान वाटलं. त्या दिवशी ते ही पण माझी सुनबाई पण बोलत होती, पण ते म्हणजे आपण आता तिथं जाणार आहे ना त्यांच्या इथे, तर ते असं आपल्याला विचारताय का आपण त्यांचे कोणीतरी आहे, आपण त्यांच्या घरी जाणार आहे, असे ते दादा आम्हाला विचारता. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे नाही, तुम्ही कसं हे करणार आहे, म्हणजे इतकं ते दादा आम्हाला आपल्याला विचारत होते. म्हणजे खूप छान आहे. सर्व्हिस छान दिली त्या आणि दिवशी खूप तीच म्हणजे बोलत असं होती. वाटलं नाही आम्ही दुसरीकडे चाललोय म्हणून. म्हणजे आपलीच असं आम्ही इथं वाटलं. आलो ना तर असं वाटलं नाही आम्ही आता म्हणजे कसं दुसरीकडे गेलो ना तर रूमवर राहिलो, आता इथं काहीच नाही असं वाटलं. आता तुम्ही परत येणार ना, ते वरतीच नाही बसून भीती अशी राहायचं. वाटतच खाली नव्हती. यायचं. खाली यायचं. आता ओळख झाली ना आपली, आता खाली येणार यायचं. चालू. आणि तुम्ही बघितलात ना की सर्व जेवण आपल्या खालीच एकदम ताजं ताजं बनत होतं. छान गरम होतं. माझी सुनबाई तर बोलली तुम्ही रेसिपी करायला जा त्यांच्यासोबत. हा, नेक्स्ट टाइम कधी आलात ना तर तुम्ही काहीतरी डिश दाखवा आम्हाला. मदत करायला. मदत करायला तुम्ही पण जावा हे त्यांना. काहीतरी एक डिश बनवा. काहीतरी एक डिश बनवा तुम्ही, काहीतरी स्पेशल. ते पण छान बनवतात ना जेवण. तर बघा, आम्ही सर्वांचा रिव्ह्यू घेतलेला आहे. आपले जे 7 गेस्ट्स सर्वांचं आपण ऐकलं की त्यांना कसं वाटलं ते. आता तुम्ही पण जेव्हा व्हिजिट कराल की तुम्हालाही असंच रिस्पॉन्स असेल आमच्या सर्वांतर्फे. आणि तुम्हा सर्वांना पण एक मोठा थँक्यू आल्याबद्दल. तर इकडे बघा, आता मी यांची परमिशन घेऊन यांचं शूट केलं. तर कधी कधी विचारतात की बुकिंग झाले पण तुम्ही गेस्ट दाखवत नाही का. असतं माहिती आहे का, ते इकडे एन्जॉय करायला येतात. त्यांचंही एक प्रायव्हेट स्पेस असतं, आपण त्याला व्हिडिओ थ्रू डिस्टर्ब नाही करायचं, म्हणून सर्वच गोष्टीचं शूटिंग होत नाही. आता हा त्यांचा चेकआउट टाईम आहे, म्हणजे ऑलरेडी 2 दिवस त्यांनी स्पेंड केला आहे, त्यानंतर आम्ही त्यांची शूटिंग करायला घेतलं आहे. हे बरोबर आहे ना की आपण सर्वांना प्रायव्हेट स्पेस दिली पाहिजे, सर्वीकडेच व्हिडिओ नसतात. तर तशाच प्रमाणे जे अलाउड करतात त्यांचं आम्ही शूट करतो आणि त्यांनी आम्हाला सर्वांना असं रिव्ह्यू दिलेला आहे. तर इथे बघा, हे बघा, हे आपले सर्व आमरसचे बाटल्या, हे सर्व 15 बॉटल्सचे टोटल. इकडे एक दाखवतो तुम्ही. ठीक आहे, हे सर्व आपले बॉटल्स 15 बॉटल्स यांची ऑर्डर आहे. म्हणजे ते आता घेऊन जायचं, तुम्ही स्वतःहून येऊन बुकिंग असेल तुम्ही स्वतःहून घेऊन जायचं असं तुमच्या गाडीत. किती ठेवाली किती ठेवाली. ठीक आहे, त्यांच्या गाडीत नेतो बघ. हां. तर आपला चेकआउट झाली. हां, तर आपले सर्व गेस्ट चालले आहेत. आता बघा, ते ॲडजस्ट करतात व्यवस्थित. ती आपली गाडीच घेऊन आलेले आणि गाडी त्यांची बरोबर बघा, आपली पार्किंगला आपल्या जागा इकडे गाडी लावू शकतो. तशी आपली गाडी आतमध्ये ठेवली आहे. इकडे 2-3 असे जिकडे पाहिजे तिकडे आपण लावू शकतो ना गाड्या. आता ते चांगली होती माणसं. 11-11:30 निघाले, तर रात्री 8 ते 10च्या दरम्यान मुंबईला पोचतील ते बरोबर. आणि ठाण्यावरून आले होते ते. चला, बाय बाय. चला, आरामात जावा तुम्ही सर्वांनी. बाय. चला, बाय. थँक्यू फॉर कमिंग. बाय. हे गेले आपले गेस्ट, एकदम स्वीट गेस्ट होते सर्व. हां, एकदम स्वीट फॅमिली मेंबर्स. जसं आपला रिस्पॉन्स घेता येतो ना आपल्याला कसा, तर म्हणजे पर्सनल रिस्पॉन्स आता घ्यायला आला. पाहुणे असे वाटलेच हां, नाही की तुम्ही कसं आपल्याला सर्वांना बघताय आपल्या व्हिडिओ थ्रू. तर एक प्रत्यक्ष अनुभव आम्हालाही आला की आपले फॅमिलीमधले स्वीट मेंबर्स किती आहेत आणि ते आमच्याशी किती प्रेमळ आहे सर्व. तर त्यांनाही खूप आवडलं, खूप म्हणजे ना खूप त्यांना आवडलं आमची सर्व्हिस आणि सर्व काही. तर अजून काय सांगायचं. या तुम्ही पण. चला, आता आपण जाऊया. ऊन आहे बाहेर. ते बरोबर पोचतील, संध्याकाळी पोचले का मेसेज करूया त्यांना, आहे ना. हे आमच्या रांगोळी बघा, 2 रांगोळ्या झोपल्या आहेत. हे 2 रांगोळी आणि आम्ही खास रांगोळी त्यांच्यासाठीच काढली होती ना. हो, पाहुण्यांसाठीच काढली होती.